वयाच्या 16 ते 17 वर्सां सावन आमी शिवसेना खातीर वावुरतात। बेश्टीच शिवसेना व्हडली जावंक ना अशा उतरांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेन शिवसेना मुखेली उद्धव ठाकरेचेर खर टिका केली। तुमी आमचे आवय बापूय वयर काडले, आमी केन्नाच तुमकां काय म्हणूंक नात, आमी ओग्गी रावले। शिवसेना अशीच व्हडली जावंक ना, बाळासाहेबांनी तयार केल्ल्या कार्यकर्त्यांनी ही शिवसेना व्हडली केली अशें महाराष्ट्राचे मुखेलमंत्री एकनाथ शिंदेन म्हटले। बाळासाहेबांच्या शिवसेनेवर प्रेम करणारे लोक आहात। सभागृहामध्ये 50च्या 50 लोकांनी मतदान केलं, एक आणखी वाढला म्हणजे पळवून नेला आम्ही। काय काय आरोप केले, महिला भगिनी आमदार आमच्याबरोबर होत्या। काय कोणी डुकर म्हणतंय, कोणी कुत्रे म्हणतंय, कोणी बळी म्हणतोय, कोणी काय काय नाही ते बोलले। वेश्याची उपमा दिली महिला भगिनींच्या बाबतीमध्ये। कोणी टपरीवाला आहे, कोणी पानवाला आहे, कोणी रिक्षावाला आहे, कोणी भाजीवाला आहे, कोणी आणखी कोणी आहे। अरे बाळासाहेबांनी यांनाच मोठं केलंय आणि आम्ही जीवाची बाजी लावून शिवसेनेला मोठं केलंय। अशी शिवसेना मोठी झाली नाही। वयाच्या 16, 17, 18 वर्षापासून आम्ही मेहनत करतोय शिवसेना वाढीसाठी। तुम्ही आमचे आईबाप काढता। कधी आम्ही आईबापांना भेटलो, कधी आमच्या मुलाबाळांना भेटलो ते सांगा। आम्ही कधी वर्षातून 2-2, 3-3 वेळा परदेशात गेलो नाही। फक्त शिवसेना एके शिवसेना एके शिवसेना करत राहिलो। कधी आम्ही वेळ बघितला नाही, कधी आम्ही काळ बघितला नाही, कधी आम्ही दिवस बघितला नाही, कधी रात्र बघितली नाही। शिवसेना अशीच मोठी झाली। शिवसेना मोठी करायला बाळासाहेबांनी जे कार्यकर्ते निर्माण केले त्यांच्यातून शिवसेना मोठी झालेली आहे। त्यांच्यातून शिवसेना मोठी झाली आहे। वेगवेगळ्या विभागामध्ये दादा भुसे सारखे, गुलाबराव सारखे, उदय सामंत सारखे सगळे जे आमचे नेते बसलेत यांच्या मेहनतीने शिवसेना मोठी झालेली आहे।